नमस्कार, तुम्हा सर्वांचं घरगुती चवीची गोष्ट या आपल्या चविष्ट आणि पारंपरिक यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोकणातील एक पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी, उकडून तयार केलेल्या तांदळाच्या शेवया, अगदी घरच्या घरी आईच्या हातचं प्रेम आणि चव घेऊन। उकडलेल्या तांदळाच्या शेवयांचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत। पचनास हलकी आहे, ग्लुटेन फ्री आहे, नैसर्गिक आणि पारंपरिक आहे, ऊर्जादायक आहे, हायड्रेट आणि थंडावा देणारी आहे, तसेच वजन कमी करण्यासही फायदेशीर आहे।
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती चवी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन चविष्ट गोष्ट घेऊन. तोपर्यंत घरचं कहा, आरोग्यदायी रहा.